सँडविच बनवण्यासाठी मी इथे 6 उकडलेले बटाटे घेतले आहेत, अर्धा वाटी बारीक चिरलेला कांदा, लसूण, आलं आणि हिरवी मिरची, कढीपत्ता आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे। इथे मी पॅन मध्ये 3 चमचे तेल घेतले आहे, त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी टाकते, ती चांगली तडतडू द्यायची। नंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकते, नंतर मी कांदा टाकते, कढीपत्ताही टाकते, आता मी इथे आलं, लसूण, हिरवी मिरची मिक्सर मधून बारीक वाटून घेते, त्याची पेस्ट नाही करायची, थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं। आता मी हे वाटण पॅन मध्ये टाकते, आता मी ह्याला चांगले परतवून घेते, नंतर अर्धा चमचा त्याच्यामध्ये हळद टाकते, नंतर अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा गरम मसाला टाकून घेते। आता त्याच्यामध्ये मॅश करून हे मी बटाटे टाकणार आहे। आता मसाला व्यवस्थित आपला मिक्स करून शिजवून घ्यायचा, त्याच्यामुळे त्याची टेस्टही खूप छान लागते। आता मी त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकते, नंतर मी चवीनुसार मीठ टाकते आणि मस्त असा आपला मसाला शिजवून घेते 2 ते 3 मिनिटे। मी इथे चिली सॉस लावून घेते ब्रेड वरती, नंतर आपला हा तयार झालेला मसाला लावून घेते, नंतर ही माझ्याकडे चीजची स्लाइस आहे ती मी ह्याच्यावरती ठेवते, नंतर मी ह्याला फोल्ड करून घेते आणि त्याच्यावरती बटर लावून घेते। सॉस, चीज, बटर हे ऑप्शनल आहे, पण हे वापरले तर त्याची टेस्ट छान लागते। आता मी मेकर मध्ये ठेवते, आता 2-3 मिनिटानंतर ते आपले सँडविच तयार आहे। आता मी पॅन वरती हे मसाला भरलेले सँडविच ठेवते, त्याला उलटण्याने व्यवस्थित खरपूस भाजून घेते, दोन्ही साइडनं भाजून घ्यायचं, जेणेकरून आपल्याला सँडविच हे क्रंची होईल आणि खायलाही मस्त लागेल। तर नक्की ट्राय करा, रेसिपी कशी वाटली ती सांगा, शेअर करा, सबस्क्राइब करा, लाईक करा, कमेंट करा। थँक्यू।